तर मंडळी आज आपुलकीन काकांच्या खांद्यावर हात ठेवले आणि म्हटलं चला तुमका चाय पिऊक घेऊन जाते. तर जाता आता ह्या अनाक अख्ख्या कुडात जितके कोणाक फोन येत नाही ना तितके फोन ह्या एकट्याक चालू असतात. कोणाचे येतात आणि काय ते तुम्ही समजान जावा. तर त्याच्यानंतर काकांचाही चालू झाला चाल तर बघा. आणि ह्यांका बघून माका असं वाटायला लागलं ह्या दोघात आता मीच मागे राहतोय काय. तर शेवटी अमृतुल्यकडे पोहोचलो आणि हय पोचून पण काकांका इतकी घाई ना आमका दोघांका टाकून चाय मी देऊ गेले ते हे पुढे. आणि थंय पण जाऊन घायच केल्याने आणि काय केल्याने तर तुम्ही स्वतःच बघा आता. तसं दुकानदार मित्र काकांचो पण घाई केल्यानंतर असा होता कसा अरे असा आणि क्यूट स्माइल देतो. परत बघा ह्या तो मे पिघल गया. तर मंडळी वाऱ्या वासाक थांबाक ना चाय ओतल्यामुळे. तर ही आनंद पण चाय घेतल्यान आणि त्याच्यानंतर स्पेशल जी रेडी जाता ना ती तुमच्या भावाची म्हणजे माझी. तर चहा तर घेतलंय बघा घेतले आणि चायची मजा पण घेतलंय. तर सगळं झालं आणि परत निघालो आणि आनंद खांद्यावर हात ठेवल्यान आणि एकच वाक्य बोललो जिगरी जिगरी. तर मंडळी सांगूचं तात्पर्य